ओके प्रेझेंटेशनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. ओके ग्रुप या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल हा विषय शिकवत आहे. माझं नाव आमिर अवधूत कदम. मी आज तुम्हाला प्रॅक्टिकल हा विषय शिकवणार आहे, ज्याच्यामध्ये गोडाऊन वायरिंगचं कनेक्शन कशा पद्धतीने केलं जातं हे तुम्हाला सांगणार आहे. टू कनेक्शन्स ऑफ गोडाऊन वायरिंग. गोडाऊन वायरिंगचा उद्देश सांगताना सांगेल की हे मोठं गोडाऊन नाही आहे. ज्या जागेची लांबी जास्त असते, रुंदी कमी असते, अशा दुकानांची जी गोडाऊन्स असतात, अशा गोडाऊनचं कशा पद्धतीने कनेक्शन केलं जातं, त्यामुळे गोडाऊनमध्ये कशा पद्धतीची वायरिंग केली जाते हे आजच्या प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच या वायरिंगचा फायदा तुम्हाला गोडाऊन वायरिंगमध्ये करण्यासाठी उपयोगी पडेल. तर या प्रॅक्टिकलसाठी सर्वप्रथम टूल्स मटेरियल काय काय लागणार आहे ते बघा. टेस्टर 500 व्होल्टचा लागणार आहे. टर्मिनल स्क्रू फिट करण्यासाठी किंवा सप्लाय चेक करण्यासाठी. कॉम्बिनेशन प्लायर लागेल 20 सेंटीमीटरची, जिच्या सहाय्याने तुम्हाला वायर कट करता येईल किंवा वायरवरचं इन्सुलेशन काढता येईल. सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्ड लागेल 250 व्होल्टचा, ज्याच्या सहाय्याने तुम्हाला प्रॅक्टिकलचे बरोबर आहे की चुकीचं आहे हे चेक करता येईल. वन वे स्विच लागेल 6 अँपिअरचा, ज्याची कॅपॅसिटी तुम्हाला 1 नग लागणार आहे. टू वे स्विच लागेल 6 अँपिअरची, ज्याची कॅपॅसिटी तुम्हाला 2 नग लागतील. स्ट्रेट होल्डर लागेल 6 अँपिअरचे, 3 नग लागतील. त्याच्यानंतर लॅम्प लागतील तुम्हाला 3. हे संपूर्ण मटेरियल वापरून आणि LED लॅम्प 3 वापरल्यावर PVC कॉपर वायर लागेल 1 स्क्वेअर mm, ज्याची आवश्यकतेनुसार साईज असेल. आणि प्रॅक्टिकल ज्यावेळेला तुम्ही करणार आहात त्यावेळेला 2 पिन तुम्हाला लागणार आहे सिरीज बोर्डमध्ये प्रॅक्टिकल चेक करण्यासाठी. तर ती 6 एम्पीअरची 2 पिन तुम्हाला लागणार आहे, 1 नग लागणार आहे. तर हे संपूर्ण प्रॅक्टिकलचा टूल्स अँड मटेरियल वापरून आपण आजचं प्रॅक्टिकल कंप्लीट करणार आहोत. तर सर्वप्रथम या प्रॅक्टिकलसाठी सुरक्षितता काय घ्यावी लागेल त्याची माहिती घेऊया. वायरिंग करताना सर्किट डायग्राम प्रमाणे तुम्हाला अचूक कनेक्शन करायचं, जेणेकरून चुकीचं काही होणार नाही, इकडे लक्ष द्यायचं आहे. वायरिंग करताना लूज कनेक्शन राहणार नाही याची काळजी घ्यावी. ज्यावेळेला तुम्ही वायर जोडणार आहात टर्मिनलच्या स्क्रूमध्ये, त्यावेळेला त्याच्यामध्ये वायर जर लूज राहिली तर तिथे स्पार्क होऊ शकतो, वायर बाहेर निघू शकते. त्यासाठी तुम्हाला ती वायर फिट जोडायची आहे. प्रॅक्टिकल करताना फेज आणि न्यूट्रल वायर एकत्र येणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. ज्यावेळेला तुम्ही गुंतागुंतीच्या सर्किटमध्ये काम करत असता त्यावेळेला चुकूनही तुमच्याकडून फेज न्यूट्रल वायर एकत्र येतात, तर त्या एकत्र येऊन द्यायच्या नाही आहेत. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकलचा डायग्राम बघून कनेक्शन व्यवस्थित करायचं आहे. हा डायग्राम आहे प्रॅक्टिकलचा. याची कृती काय असणार आहे ती बघा. हा सोपा डायग्राम तुमच्या समोर मी इथे ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये एक सिंगल पोल स्विच आणि 2 डबल पोल स्विच, म्हणजे एक वन वे स्विच आणि दोन टू वे स्विच, याच्या सहाय्याने आपल्याला 3 लॅम्प कशा पद्धतीने चालू करता येतील याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम प्रॅक्टिकलसाठी लागणारे सर्व साहित्य मटेरियल जमा करून घ्यायचं आहे आणि त्याच्या सहाय्याने प्रॅक्टिकल करण्यास सुरुवात करायची आहे. म्हणजे जे साहित्य आणि मटेरियल तुम्ही घेतलंय ते व्यवस्थित आहे का ते चेक करा आणि नंतर प्रॅक्टिकल करायला सुरुवात करा. पुढे सर्किट डायग्राम प्रमाणे प्रॅक्टिकलचे कनेक्शन करणे. हा जो डायग्राम या सेम पद्धतीने तुम्हाला कनेक्शन करायचं आहे. मी कनेक्शन पुढे दाखवणारच आहे, कशा पद्धतीने आपण कनेक्शन करणार आहोत. पुढे कनेक्शन पूर्ण झाल्यावर सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्डच्या साहाय्याने तुम्हाला प्रॅक्टिकल चेक करायचं. म्हणजे जो सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्ड आपण घेतलेला आहे प्रॅक्टिकलमध्ये, जो आपल्याला प्रॅक्टिकल बरोबर झालंय की क्लोज सर्किट आहे, ओपन सर्किट आहे की शॉर्ट सर्किट झालंय, तुमच्याकडे प्रॅक्टिकल बरोबर झालंय की चुकीचं झालंय दाखवण्याचं काम करतो. त्यासाठी तो तुम्हाला प्रॅक्टिकल चेक करायचं आहे. आणि ते झाल्यावरती या प्रॅक्टिकल मधला लॅम्प कसा पॅरलल सर्किटमध्ये चालू होतो हे सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. तर त्याच्यासाठी प्रॅक्टिकलचं कनेक्शन सर्वात पहिला वन वे स्विच, त्याच्यानंतर टू वे स्विच, जे टू वे स्विच 1 आणि टू वे स्विच 2 आपण वापरलेलं. त्याच्यानंतर लॅम्प, लॅम्प इथे 3 वापरणार आहोत आपण, जे LED लॅम्प्स असतील ज्यांना अडकवण्यासाठी आपल्याला होल्डरचा वापर करायचा आहे. आपल्याकडे AC 230 व्होल्टचा विद्युत पुरवठा असेल, ज्याच्या सहाय्याने आपण लाईन किंवा न्यूट्रल म्हणजे फेज न्यूट्रल वायर्स जोडणार आहोत. तर हे संपूर्ण मटेरियल आपण ठिकठिकाणी बसवल्यावर हे प्रॅक्टिकल करणार आहोत. आता लॅम्प आणि स्विच बघा मी कशा पद्धतीने बसवले. पहिला स्विच गोडाऊनच्या एंट्रीच्या गेट जवळ असणार आहे, म्हणजे दरवाजाजवळ असेल. त्याच्या पुढे तुम्हाला लॅम्प बघायला भेटेल काही अंतरावर. तर पहिल्या लॅम्पच्या खाली दुसरा स्विच बघायला भेटेल. दुसऱ्या लॅम्पच्या खाली तुम्हाला तिसरा स्विच बघायला भेटेल आणि तिथून काही अंतरावर तिसरा स्विच लॅम्प पुढे बघायला भेटणार आहे. तर ज्या पद्धतीत तुम्हाला बघायला भेटणारच आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हे मी सांगणार आहे. तर आता कनेक्शन करूया. सर्वप्रथम फेज वायर ती वन वे स्विचच्या पहिल्या टर्मिनलला जोडायची आहे. वन वे स्विचच्या दुसऱ्या टर्मिनलमधून ती फेज वायर दुसऱ्या टू वे स्विचच्या पहिल्या टर्मिनलला तुम्हाला जोडायची आहे. त्याच्यानंतर ती तिथून तुम्हाला लॅम्पला पाठवायची आहे. दुसऱ्या स्विचच्या आउटगोइंग टर्मिनलमधून ती वायर बाहेर काढायची आणि ती वायर तुम्हाला दुसऱ्या टू वे स्विचच्या इनकमिंग टर्मिनलला म्हणजे मधल्या टर्मिनलला द्यायची आहे. दुसऱ्या स्विचच्या वरच्या टर्मिनलमधून वायर काढून ती दुसऱ्या लॅम्पला जोडायची आहे आणि तिसऱ्या स्विचमधून वायर काढून ती तुम्हाला चौथ्या लॅम्पला जोडायची, म्हणजे तिसऱ्या लॅम्पला जोडायची आहे. आणि न्यूट्रल वायर जी आहे ती तुमच्या लॅम्पला येणार आहे. ती लॅम्पला न्यूट्रल वायर अशा पद्धतीने तुम्हाला कॉमन करायची आहे. जर तुम्ही हे संपूर्ण कनेक्शन अशा पद्धतीने बघा,
एकदम सोप्या पद्धतीचं कनेक्शन आहे. काही ठराविक वायर जोडून तुम्हाला हे कनेक्शन करायचं आहे आणि हे प्रॅक्टिकल ज्याला तुम्ही कराल त्याला कशा पद्धतीचे ऑपरेटिंग मेथड असेल ते तुम्हाला मी इथे दाखवतोय. ज्याला तुम्ही पहिला स्विच ऑन कराल त्याला पहिला लॅम्प पेटेल. म्हणजे पहिल्या स्विचचा नॉब खालच्या बाजूला कराल तर दुसऱ्या स्विचचा नॉब त्याला वरच्या बाजूलाच असणार, त्याला तुम्हाला पहिला लॅम्प पेटलेला दिसणार आहे. ज्याला तुम्ही दुसऱ्या स्विचचा नॉब खाली कराल त्याला तुम्हाला तिसऱ्या स्विचचा जो नॉब आहे तो वरच्या साईडला असणार आहे, म्हणून दुसरा लॅम्प पेटलेला दिसणार आहे. आणि ज्याला दुसरा स्विच म्हणजे दुसरा टू वे स्विच ज्याला तुम्ही ऑन कराल त्याला तो तिसरा लॅम्प तुम्हाला पेटलेला दिसणार आहे. म्हणजे मी पहिला गेट जवळ एंट्री करेन त्याला पहिला लॅम्प पेटेल, पहिल्या लॅम्पच्या खाली गेलो की मला दुसरा लॅम्प पेटवता येईल आणि दुसऱ्या लॅम्पच्या खाली म्हणजे तो स्विच चालू केला तर तिथला साने मला तिसरा लॅम्प चालू करता येईल. पण अशा वेळेला मी जर हा मास्टर स्विच बंद केला तर याला मला डायरेक्टली बंद करता येईल प्रॅक्टिकलला. पण हा वन वे स्विच आहे, याला मी बंद केला तर सगळं लॅम्प पुढचे काय होतील, बंद होतील. प्लस मी ज्या मार्गाने लॅम्प चालू करत पुढे जातोय ना त्याच मार्गाने रिटर्न येणार आहे. म्हणजे मी पहिल्या स्विचच्या ठिकाणाहून पहिला लॅम्प चालू करू शकतो. पहिला लॅम्प कुठे बसवलाय तर दुसऱ्या लॅम्पच्या वर, म्हणजे मी तिथपर्यंत गेलो की सहजपणे मी तिथून दुसरा लॅम्प चालू करू शकतो. दुसऱ्या लॅम्पच्या तिथे गेलो की सहजपणे तिसरा लॅम्प चालू करतो. सेम त्याच पद्धतीने रिटर्न येताना मला ते स्विच काय करायचे, मी जे स्विच चालू करत गेलो होतो ते स्विच बंद करत यायचे आणि बंद केले की तुम्हाला संपूर्ण वायरिंग कनेक्शन बघायला भेटणार आहे. म्हणजे तुम्ही जागेवर उभे राहून प्रकाश तुम्हाला घेऊ शकता. म्हणजे तिथे जायची सुद्धा तुम्हाला गरज नाही, एंट्रन्स पासून शेवटच्या टोकापर्यंत. तर अशा पद्धतीची जी वायरिंग आहे ती गोडाऊनमध्ये केली जाते, म्हणून हिला खूप महत्त्व आहे. आता प्रॅक्टिकल गोडाऊन वायरिंगची माहिती तुम्हाला सांगतो. या वायरिंगमध्ये एका वेळी एकच लॅम्प चालू होतो. तुम्हाला वाटेल की सर्व लॅम्प चालू होतील, तर सर्व लॅम्प चालणार नाहीयेत. एक-एक लॅम्प तुम्ही पुढे चालू करत जाऊ शकता आणि तसेच रिटर्न बंद सुद्धा करत येऊ शकता. पण एकच लॅम्प एका वेळेला चालणार आहे, सर्व लॅम्प पेटणार नाहीये. जर समजा या वायरिंगमध्ये 10 लॅम्प असतील तर ते 10च्या 10 एकदा पेटणार नाहीत. एकच लॅम्प पेटलेला दिसणार आहे. या वायरिंगमध्ये स्विच सिरियल प्रमाणे बसवलेले असतात, त्याप्रमाणे लॅम्प सुद्धा बसवलेले असतात. पहिला वन वे स्विच चालू करतात, पहिला लॅम्प चालू होतो. पहिला टू वे चालू करतात, दुसरा लॅम्प चालू होतो आणि दुसरा टू वे चालू करतात, तिसरा लॅम्प चालू होताना तुम्हाला बघायला भेटणार आहे. दुसरा टू वे स्विच चालू करतात, तुम्हाला तिसरा लॅम्प चालू झालेला बघायला भेटेल आणि सेम याच ऑर्डरने तुम्ही रिटर्न आले तर तुम्ही हे स्विच जे चालू करत गेले होते ते बंद करत यायचे, तुम्हाला परत बंद करता येणार आहे. या पद्धतीने लॅम्प पेटतात, म्हणून या वायरिंगचा उपयोग गोडाऊन वायरिंगमध्ये करतात. गोडाऊन वायरिंग मधला पहिला स्विच जो आहे तो मास्टर स्विच बोलतात त्याला, कारण पहिला स्विच बंद केला तर सर्व लॅम्प बंद होतात, म्हणून पहिल्या स्विचला इथे मास्टर स्विच असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारची वायरिंग गोडाऊन, जे गोडाऊनची साईज लांबीने रुंदीने कमी आणि लांबीने जास्त आहे अशा ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीची जी वायरिंग आहे ती गोडाऊनमध्ये केली जाते. एका सिरियल प्रमाणे तुम्ही लॅम्प चालू करत जाऊ शकता, सिरियल प्रमाणे लॅम्प बंद करत येऊ शकता आणि पहिला मास्टर स्विचच्या साहाय्याने तुम्हाला तो लॅम्प सर्व लॅम्प बंद करता येतील. म्हणजे कनेक्शन सप्लायच बंद करता येणार आहे. तर ही महत्त्वाची वायरिंग आहे ती गोडाऊन वायरिंग. या वायरिंगचा उपयोग तुम्हाला कुठे करायचा आहे? गोडाऊन वायरिंगचा उपयोग दुकान, शॉप, मेडिकल स्टोअर, क्लॉथ स्टोअरच्या गोडाऊनमध्ये केला जातो. या गोडाऊन वायरिंगवरती जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला टाईप करून पाठवा. त्याची उत्तरे सुद्धा मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. थँक्यू.